रोड सेफ्टीमध्ये आपल्याकडे प्रपोजल 1777 crores ऑफ रुपीजची पाठवलेली आहे। ॲक्सिडेंट खूप मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये होतात, ते ॲक्सिडेंट प्रो झोन काढण्यासाठी ही प्रपोजल आपल्याकडे पाठवलं आहे। त्यामध्ये 177 कोटीचं प्रपोजल आपल्याकडे गेलेलं आहे आणि खास करून आमची छोटीशी कनेक्टिव्हिटी राहिलेली आहे ती मडगाव पासून सुरू होते, ती आपल्या कारवार पर्यंत जी कनेक्टिव्हिटी आहे म्हणजे करमळ घाट काढून जी काणकोण आपण पण बघितलेलं आहे की काणकोणला जात असताना तेवढाच पॅच बाकी राहिलेला आहे। पण तुम्ही आणि तुमचा डिपार्टमेंट हे त्या बाबतीत हुशार आहे की तुम्ही टनेल करायचा की ते बाजूने रस्ता काढायचा हे एकदाचं ठरवा। प्रमोदजींनी विशेषतः ब्लॅक स्पॉट बद्दल मागणी केली होती, त्यांनी 177.73 कोटी रुपये त्याची मागणी केली होती। मी 100 कोटी रुपये याचं सँक्शन ताबडतोब करतो आणि हे पूर्ण काम त्यांनी सुरू करावं। त्यांना पुरलेले 77 कोटी पण आम्ही लगेच देऊ असा त्यांना विश्वास देतो, कारण रोड ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की एकही ऍक्सिडेंट होणार नाही असं गोव्याला राज्य म्हणून तयार करण्याकरता आपण जरूर प्रयत्न करा। आपल्या इथे फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये जसं टावर आहे एफेल टावर, तशा टाईपचं गोव्याचा हा ब्रिज आणि हे पर्यटनाचं स्थळ जागतिक कीर्तीचं होईल असा मला विश्वास आहे।